आज तुम्हाला फ्लावर वेगळ्या प्रकारचं बनवून दाखव. चला तर बघूया. हा फ्लावर मी धुवून वाफवून घेतला आहे. आता मी याला फ्राय करणार. चला कशा प्रकारे फ्राय करते बघूया. तेल इकडे गरम करू. हे बघा, हे अशा प्रकारे बॅटर बनवून त्याच्यामध्ये मी बेसन, मैदा, कॉर्नफ्लॉवर, हळद, लाल तिखट, मिरची, लसूणचा ठेचा सगळं आता मी हे बॅटर ते रेडी करताना याच्यामध्ये फ्लावर डिप करते. चला बघूया. हे बघा, अशा प्रकारे तर बनवून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपण फ्लावर, हे बघा फ्लावर मी असे कापून घेतलेले दूध करून असे सोडा. तेल गरम झालं, सगळे टाकून द्या. मग आता आपण याची भाजी बनवू. क्रिस्प असे तळून घ्यायचे. चला आता हे तळून घेते मी. हे बघा, हे अशा प्रकारे मी तळून घेतलं. आता मी फोडणी देते. बघा, तेल गरम, याच्यामध्ये मी कोथिंबीर, कढीपत्ता, मोहरी आणि फोडणी देते. चला तर बघूया. हे बघा, अशा प्रकारे मी मसाला भाजून घेते. हा भाजून झाला का फ्लावर याच्यामध्ये टाकते. चला तर बघूया. हे बघा, मसाले आले, ग्रेव्ही फ्लावर सुके रेडी. कसे दिसतात कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक आणि शेअर जरूर करा. कसं वाटलं तुम्हाला ही फ्लावरची भाजी.